तर एसटी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि असं असताना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा एसटीची सेवा ही कोलमडून पडल्याचं बघायला मिळत आहे आणि इथला आढावा घेतलाही आमचे प्रतिनिधी स्वप्नील घाग यांनी. एसटी कर्मचाऱ्यांचा धरणे आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी देखील रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक ठिकाणची बस सेवा जी आहे ती कोलमडल्याची पाहायला मिळते. जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी अंशतः ज्या गाड्या आहेत त्या सुटतात आणि त्यामुळे गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती चाकरमान्यांची किंवा स्थानिक जे प्रवासी आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना पाहायला मिळत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी मग ते चिपळूण असेल, गुहागर असेल, खेड असेल, दापोली असेल किंवा उर्वरित जो भाग आहे संगमेश्वर देवरुख या संपूर्ण ठिकाणी बस स्थानकावरती शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. अंशतः ज्या गाड्या आहेत त्या सुरू आहेत आणि त्यामुळे ग्रामीण भागातला जो कनेक्टिव्हिटी आहे ती आता कुठेतरी कोलमडल्याचं पाहायला मिळतंय आणि गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवरती खरेदीसाठी लोकांना मार्केटमध्ये यायचंय यासाठी मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. स्वप्निल घाग, एबीपी माझा, चिपळूण, रत्नागिरी. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.